खाली पायापर्यंत इथं पण खूप दुखतंय. हे का? बरं, ही बाजू ना फक्त. हा, ही बाजू. ओके. हा, डिस्लोकेट. ठीक आहे. हा पाय छोटा आहे ना, हा पाय मोठा, अर्धा इंच करू ह्याला. सोडा, श्वास घ्या बरं एक. सोडा. लागत होती ती आता लागते का? सगळं ढिल्लं पडलं, सगळं अंग व्यवस्थित झालं. बरोबर. हात बघा बरं वरती करा. करा एकदम वरती. दुखतंय का कुठं इकडं? छान वाटतं. डोकं वगैरे दुखायचं बिलकुल थांबलं. बर, ओके. इथली कळ झाली का बंद? इथली रग बंद झाली का? तुमच्या पायाला इथं कमरेत लागायची, कमरेचं दुखणं बंद झालं एकदम? बर, चला. चालायला नव्हता मला त्रास.